बसलो आहे आणि आज आहे गुरुवार आणि आपण आता इकडे नवीन सुरुवात चालू आहे आपल्या नवीन ऑफिसची. म्हणजे मी एम्प्लॉईज आहे, म्हणजे ऑफिस चेंज केलेलं, जॉब चेंज केलेलं आहे आणि अपर्णा इकडे किचनमध्ये काम करते आणि आता आपण निघतो आहे बाय गेली शाळेत. चला आता वाजले एक्झॅक्ट 9:30 आणि आजचा व्हिडिओ आपण इकडे सुरुवात करूया. आज आभाळ पुन्हा भरलेलं आहे, आता माहिती नाही आता पाऊस पडेल की नाही. आणि मी आता निघालो आहे आणि इकडनं आपला जो सिग्नल आहे तो 40 सेकंदामध्ये सुटणार आहे. थोडासा उशीर झाला आहे पण आहे आज पावसासारखं वातावरण आहे, पण पाऊस पडेल की नाही माहिती नाही मला. आपल्याला जायचं इकडनं टर्न घेऊ. पण आलो आहे आता ऑफिसला आणि सीन असा आहे की आपण आता आलो आहे ऑफिसला आणि मी घड्याळ विसरलो आहे आणि थोडासा उशीर झाला आहे, ट्रॅफिक होतं थोडा. पाऊस पडत असल्याने रस्ते एकदम सगळे स्लो डाऊन झाले. आता ऑफिसला जाऊया, दिवस सुरू करूया, बघूया आता कसं असणार. आता वाजले दुपारचे 2:30 आणि पाऊस बघ काय खतरनाक भरला आहे आणि गडगडाट पण व्हायला सुरुवात झाली आहे. आपलं आता मस्त जेवण झालेलं आहे आणि आपण थोडं राऊंड मारायला आलेलो आहे. पाऊस असं वाटतं ना की आज संध्याकाळी पण खूप पाऊस पडणार आहे. तर मंडळी आता वाजलेच रात्रीचे 9:45 आणि मी घरी आलेलो आहे. ऑफिसमध्ये थोडं काम जास्त होतं, घरी आता बाय खेळते, तिकडे अपर्णा बसलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज पावसाची वाट बघली पण पाऊस काय पडला नाही. आज आपण टी-शर्ट वगैरे सगळं घेऊन गेलेलो. अरे वा, आणि आमची बाय ही घेऊन आली आहे, ठीक आहे ऑलिव्हेरा. ती काय ना काय ते उचलून घेऊन येतच असते. तर अशा पद्धतीने एकंदरीत मस्त होता पाऊस. गोळी दिसते आहे, मस्त दिसते. आता एकंदरीत छान होता आजचा दिवस आणि नवीन ऑफिस पण आपल्याला फार बरं वाटतं आहे. वातावरण पण छान आहे ऑफिसचं. आता बघूया, आता उद्याचा दिवस आपल्याला सकाळी लवकर जायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मीठ आणायला सांगितलेलं, मीठ घेऊन आलेलं. अपर्णा मी विसरलो नाही मीठ. आणि अपर्णाची पण हालत सध्या डाऊन आहे, एकदम थकवा येतो आहे फार. मे बी वातावरण तसं असेल. आणि बस आजचा व्लॉग मी इथे संपवतो. भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका फ्रेश व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, बाय.